नमस्कार, मी आज गौरापूर मध्ये आलोय आणि गौरापूर मध्ये गेली 5 महिन्यापासून या आजीचा पाय कापला गेलाय. आजीच्या घरी आल्यावर परिस्थिती बघितली. आजीचा बंडू दादा म्हणजे ते सॉरी स्वर्गीय आहेत, ते नाही आहेत. आणि आजीला 2 मुलं आणि 1 मुलगी आहे. मुलीचं लग्न झालंय, मुली बाजूच्या गावातून येऊन तिला पाणी भरून देते, पण आजीला जेवण वगैरे स्वतःला बनवावं लागतं. कारण दोन्ही मुलं कुठे आहेत माहिती नाहीये, लक्ष काय देत नाहीत. आणि आजीची परिस्थिती अतिशय बिकट आहे. तर जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेकडून आजीला अन्नधान्य पुरवण्यात येईल. कारण आज आल्या आणि इथे बघितल्यानंतर परिस्थिती फार कठीण आहे. त्याच्यामुळे मी आजीला विनंती करतो की आजी नक्की परिस्थिती काय ही आपण सांगा. माझी परिस्थिती लय कठीण आहे. पोरे काय माझं लक्ष नाही देत. पोरी माझी इथं आहे, ती येते मला पाणी भरून देते. मी जेवण सकत जाते ना करते ना खाते. मला होत नाही तरी मी सकत जाताना खाता. मला दोन्ही मुलं ते लक्ष नाही देत.